नमस्कार. सुवर्णास कुक अँड बेक रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अतिशय चमचमीत व झणझणीत अशी उपवासाची मिसळ बघणार आहोत. तर रेसिपी पाहण्याआधी जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेले आहे त्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर मग या मस्त रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण इथे वाटण बघणार आहोत. तर वाटणासाठी मी ते भाजलेले शेंगदाणे 1 चमचाभर घेतलेले आहेत. 1 छोटा चमचा जिरे घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर आणि एक इथं अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. आणि ओलं खोबऱ्याऐवजी तुम्ही सुकं खोबरं घेऊ शकता. आणि आपल्याला हे सर्व आता वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे मी वाटण तयार केलं आहे. आता आपण फोडणीसाठी इथे कढईमध्ये 2 चमचा तेल टाकलेलं आहे मी आणि त्यामध्ये 1 पाव चमचा जिरे टाकते. आणि इथे मी बटाटा घेतलेला आहे, कच्चा बटाटा अर्धा, त्याची सालं काढून बारीक फोडी बनवून घेतलेल्या आहेत. आणि इथे मी मिरची पावडर टाकते. तर ही बेडगी मिरची पावडर आहे, ती 1 मोठा चमचा इथे मी टाकते. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा जास्त तिखट हवं असेल किंवा कमी हवं असेल तर त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय. आणि हे जे आपण वाटण बनवून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. तर आता हे सर्व आपण तेलावर छान परतून घेऊया. तर अगदी तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला परतायचा आहे. तर इथे मी मीठ टाकलेलं आहे. मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं आहे. आणि हा मसाला आपण छान तेलावर परतून घेऊया. तर छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे मी 1 ग्लासभर पाणी टाकते आहे. तर ही जी मी मिसळ बनवलेली आहे ती 2 व्यक्तींना पुरेल इतकी बनवलेली आहे. तुम्हाला याचं जर प्रमाण वाढवायचं असेल तर मी जे साहित्य वापरलेले आहे त्याचं प्रमाण तुम्ही वाढवून या पद्धतीने आपल्याला हवी तेवढी मिसळ बनवू शकता. तर हे बघा, मी छान मिक्स करून घेतलेलं आहे, छान ढवळून घेतलेलं आहे. आणि छान मस्त आपली ही मिसळ आता उकळू द्यायची आहे. तर एक छान उकळी काढूया. तर छान दणकून उकळी आलेली आहे. आणि आता आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. आणि बारीक गॅसवर आपल्याला हा जो बटाटा आहे मिसळमधला तो शिजवून घ्यायचा आहे. तर मी गॅस बारीक केलेला आहे. एकदा छान ढवळून घेऊया. आणि आपण मिसळ आपली उकळू द्यायची आहे. त्यातील बटाटा शिजला की आपली मिसळ तयार. तर आपण हे बारीक गॅसवर आता 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊया. तर मी अजून 2-3 मिनिटं शिजवून घेतलेलं आहे. आणि आपण आता चेक करूया बटाटा आपला शिजलेला आहे का. तर इथे तुम्ही बघू शकता छान बटाटा शिजलेला आहे, आपली मिसळ तयार आहे. तर बटाट्याच्या फोडी तुम्ही कितपत बारीक कट कराल त्यानुसार लवकर बटाटा शिजतो. त्यामुळे बटाट्याच्या फोडी बारीक अशा कराव्यात, पटकन शिजल्या जातात. तर आपली ही मिसळ छान तयार झालेली आहे. आणि एकदा आपण ढवळून घेऊया. आणि मी आता गॅस बंद केलेला आहे. तर अतिशय चमचमीत व झणझणीत अशी आपली मिसळ तयार झालेली आहे. तर ती आपण आता सर्व कशी करायची बघूया. तर इथे मी प्लेटमध्ये सर्वात आधी खाली मी बटाट्याचा थर लावते. आणि त्याच्यावर आता आपल्याला बटाट्याचा जो चिवडा आहे तो टाकायचा आहे. आणि आता मी हे बटाट्याचे चिप्स थोडेसे हाताने तुकडे करून टाकते. आणि याच्यावर आपल्याला जो आपण मिसळचा रस्सा बनवलेला आहे तो टाकायचा आहे. तर या पद्धतीने आपण ही मिसळ सर्व करायची आहे. खूप छान मस्त चविष्ट अशी ही होते. तर हा मी रस्सा थोडासा दाटसर ठेवलेला आहे. तुम्हाला जर पातळ आवडत असेल तर तुम्ही तो पातळ करू शकताय. आणि हे मी मिसळ छान सर्व केली आहे. त्याच्यावर अजून थोडंसं बटाट्याचा चिवडा टाकलेला आहे. आणि मी ओलं खोबरं थोडंसं किसून टाकलेलं आहे. सुकं खोबरं टाकलं तरीही चालेल. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आणि थोडेसे बटाट्याचे मी चिप्स ठेवते. या पद्धतीने ही आपली मिसळ तयार आहे. तर एक लिंबाची फोडसुद्धा मी ठेवते. आणि ही आपली अगदी चमचमीत व झणझणीत अशी मिसळ आपली ही तयार झालेली आहे. खूप मस्त रेसिपी आहे, जरूर करून पहा.
उपवासासाठी अतिशय उत्तम असा हा पर्याय आहे. तर अतिशय झणझणीत व चमचमीत ही आपली मिसळ छान लागते. उपवासासाठी स्पेशल बनवलेली आहे. तर जरूर करून पहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.